डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं मार्कमेमो देण्यात येणार आहे. यासाठी खास सॉफ्टवेअर बसवण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा विभागानं सर्व विषयातील अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन मार्कमेमो देणं सुरू केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं परीक्षा विभागाचं डिजिटलायझेशन केल्यानं मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना निकाल लागल्यानंतर निकाल लगेच ऑनलाईन पाहून मार्क मेमोची प्रिंट घेता येणार आहे. त्यामुळे गुणपूर्ण मूल्यांकनासह विविध ठिकाणी प्रवेश घेण्यास विलंब होणार नाही. त्याबरोबरच विद्यार्थ्यांचा विद्यापीठात येण्या जाण्याचा खर्चही वाचणार आहे. विद्यापीठानं ऑक्टोबर 2016 पासून अंमलबजावणी सुरू केली असल्यानं निकालानंतर केवळ विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाऊन रिझल्टवर क्लिक करून PRN नंबर टाकल्यास विना विलंब निकाल पाहता येणार असल्याची माहिती परीक्षा नियंत्रक डॉक्टर दिगंबर नेटके यांनी दिली आहे. गुगल मध्ये जाऊन जरी आपण बामो डिजिटल युनिव्हर्सिटी टाकलं ना, हे आपलं पोर्टल येतं, ह्या पोर्टल वरतीच आपल्या सरळ सरळ वरती असं आपले हे दिलेलं रिझल्ट या हेड खाली आपण विद्यार्थ्यांचं सगळ्या लिंक दिलेल्या आहेत. रिझल्ट वर क्लिक केलं की ते खाली एक्झाम इव्हेंट म्हणून येतो. एक्झाम इव्हेंटला जर आपण क्लिक केलं, हे मी क्लिक करतो एक्झाम इव्हेंटला, आता आपण ऑक्टोबर 2016 परीक्षेपासून विद्यार्थ्यांना PDF द्यायचं हे केलेलं आहे. रिझल्ट लागल्याबरोबर विद्यार्थी देतात PDF स्वरूपात मार्कशीट जाते. तर ती मार्कशीट कशा स्वरूपात आहे मी तुम्हाला ह्या एक्झाम इव्हेंटवरनं दाखवलं आहे. ऑक्टोबर 2016 तर हे आपण हे 15 दिलेलं, परंतु आपण ऑक्टोबर 2016 हे चालू केलं. मी इव्हेंटला क्लिक केलं. इव्हेंटला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं विद्यार्थ्याचा PRA नंबर टाकायचा आहे. विद्यार्थ्याचा PRA नंबर ज्यांना कुणाला माहीत असेल, पालक असतील किंवा त्याचे रिलेटिव्ह असतील किंवा विद्यार्थी असेल, त्याने ते PRA नंबर जर त्याच्यावर टाकला, हा PRA नंबर जर आपण इथे घेतला तर इथं सर्च येतं पुढे. ह्या सर्चला जर आपण क्लिक केलं तर हे विद्यार्थ्यांचं त्याची ज्या ज्या या इव्हेंटला परीक्षा दिलेली आहे त्या परीक्षेचं त्याचं पूर्ण इथं रेकॉर्ड येतं. ह्या रेकॉर्डमध्ये त्याला डिटेल मार्क्स मी पाहिजे असतं. इथं रिझल्टचं कॉलम आहे, इथं पास आहे. त्या पासवरती जर क्लिक केलं तर आपल्याला पूर्ण त्या विद्यार्थ्याचा हा पूर्ण PDF मधला मार्क्स मेमोचा पूर्ण परफॉर्मन्स दिसतो. याच्यामध्ये तो पास आहे, फेल आहे, त्याचं पर्सेंटेज आहे, मागच्या इव्हेंटमध्ये कधी परीक्षा दिली, किती पर्सेंटेज आहे, हे पूर्ण त्याला जर व्हेरीफाय करायचं असेल तर मागच्या त्या इव्हेंटचे त्याच्याकडे मार्क्स असतील तर ते सुद्धा तू व्हेरीफाय करू शकतो. आणि याची जर त्याला प्रिंट घ्यायची असेल तर हे प्रिंट इथं आपण खालीच ऑप्शन दिलेलं आहे प्रिंट आणि बॅकचं, तर ह्या प्रिंटला जर त्यांनी क्लिक केलं अशा पद्धतीची प्रिंट येते. आणि हे ॲज गुड ॲज पूर्ण मार्क्स मेमो आहे. आपली खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यामुळं हे अधिकृत आहे. ह्या याच्यावरती सगळ्या विद्यार्थ्यांना पूर्ण कार्यवाही पुढच्या परीक्षेपर्यंत फॉर्म भरेपर्यंत सगळ्याला करता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांनी IT अनुषंगाने एक पाऊल पुढे टाकून विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता विद्यार्थ्याला सोय व्हावी या अनुषंगाने आपण या ऑक्टोबरच्या परीक्षेपासनं ऑक्टोबर 2016 परीक्षेपासनं विद्यार्थ्यांना जे गुणपत्रक मिळणार आहे ते निकाल लागल्याच्याच दिवशी त्याला त्याच्या मोबाईलवरती किंवा नेटवरती कुठल्याही पाहण्यासाठी आपण PDF स्वरूपामध्ये गुणपत्रक उपलब्ध करून दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने हे पहिलाच प्रयोग विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता त्यांचा वेळ वाचावा, त्याचं आर्थिक नुकसान होऊ नये किंवा त्याला विद्यापीठात किंवा महाविद्यालयापर्यंत गुणपत्रक कलेक्ट करण्यासाठी यायची वेळ होऊ नये, त्याला त्वरित निकाल मिळावा या अनुषंगाने आपण त्यांना विद्यापीठाच्या डिजिटल युनिव्हर्सिटी या पोर्टलवरती आपण हा निकाल उपलब्ध करून दिलेला आहे. इतर विद्यापीठामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आणखी ह्या पद्धतीची सुविधा दिलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने विशेष म्हणजे पूर्ण राज्यामध्ये असं प्रकारचं कोणत्याही प्रकारचं उपक्रम राबवलं जात नाही, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानेच IT वापर करून जितकेही त्यांच्याकडचे रिझल्ट आहेत ते प्रत्येक विद्यार्थ्यांना इझी अवेलेबल होतील असं करून दिलेलं आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना मराठवाड्यामधले जे विद्यार्थी आर्थिक अडचणीत असलेले विद्यार्थ्यांना फार मोठा दिलासा त्याच्यातून मिळालेला आहे. त्यांच्यामुळं त्यांचा पैसा वाचणार आहे.
त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाने घेतलेला हा उपक्रम खरोखर स्तुत्यर्थ आहे. कॅमेरामन चेतन गाडेसह सय्यद फेरोज, MCN न्यूज.